मध्ये आपल्याला चेंजेस नाही आहेत, मग अशा प्रमाणे एलईडी प्रमाणेच करायचे आहे। फक्त एलईडीचे दोन जे टोक आहेत ते कशाला द्यायचे आहे, ट्यूबला द्यायचे आहेत। ओके, सो ह्याच्यामध्ये आपल्याला काय बघायचं आहे, मिनिमम व्होल्टेजला, कुठल्या व्होल्टेजला ट्यूब इग्नाईट होते ते व्होल्टेज आणि रेटेड व्होल्टेज आपण देणार आहे, आणि लक्स लेवलसुद्धा आपल्याला मेजर करायची आहे। ओके, सो स्टार्ट। सप्लाय ऑन केला आपण, आता व्होल्टेज आपण मेन केअरफुली बघायचं आहे, व्होल्टेज आणि ट्यूबकडे बघायचं आहे, कुठल्या व्होल्टेजला ट्यूब इग्नाईट होते, त्याचं करंट रेटिंग, त्याचं वॅटेज घ्यायचं आहे। अजून तरी ट्यूब इग्नाईट झाली नाही आहे, आपण पहिल्यांदा इलेक्ट्रिकल बलास्ट घेतला आहे, सो ट्यूब अजून इग्नाईट झालेली नाही आहे। ट्यूब काय झाली, आता इग्नाईट झाली। ओके, सो ट्यूब काय झाली, ग्लो झाली, पण ते व्होल्टेज किती आहे, 188। सो इथं आपण लिहिणार आहोत, इथं हा ऑब्झर्वेशन टेबल आहे त्याच्यासाठी की काय दिलं आहे त्याच्यामध्ये, कन्व्हेन्शनल बलास्ट म्हणजेच इलेक्ट्रिकल रेटेड व्होल्टेज किती आहे, 230 व्होल्ट देणार आहे आपण। मिनिमम किती आहे, 188 काय झालेलं आहे, ते ग्लो झालेलं आहे। पॉवर कन्झम्पशन करंट बघणार आहोत त्याचा, सो करंट 0.25 आहे। पॉवर 25 वॅट, आणि आता लक्स लेवल बघायचं आहे आपण, सो लक्स लेवल 533 लक्स लेवल, 533 LM हे झालं कशासाठी, मिनिमम 188 ग्लो झालं आहे। अजून आपण 230 दिलेलं नाही आहे रेटेड, सो आता 230 दिलं तर त्याचं इंटेन्सिटी वाढते, सो 230 व्होल्ट दिलं आपण। आता काय करायचं आहे, 230 व्होल्ट असतानाचा करंट किती आहे, 0.37ला आहे, सो आपण इथं नोट डाऊन करूया, 0.37 जेव्हा, सॉरी मग असं हे शफल करायचे आहेत, हे 0.25 इथे येणार खाली, 25 खाली येणार, 533 नेक्स्ट रोला येणार, करंट आता किती आहे, 0.37